मित्रांनो नमस्कार. हायकोर्ट लिपिक भरती संदर्भात मोठी अपडेट येत आहे. हे बघा, लिपिक संदर्भात ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी एक अधिकृत आज नोटीस जाहीर करण्यात आली आहे. त्या नोटीसमध्ये टायपिंग एक्झाममध्ये जे मुलं पास झाले आहे त्यांची टायपिंग एक्झाम ही 16 ऑगस्ट 2026 रोजी जाहीर करण्यात आली. मित्रांनो त्याचप्रमाणे तुम्ही स्क्रीनिंग टेस्टसाठी जे हॉल तिकीट तुम्हाला देण्यात आलं होतं त्याचप्रमाणे ॲडमिट कार्ड हे दोन्ही सोबत ठेवणे खूप अनिवार्य आहे. मित्रांनो त्याचप्रमाणे अजूनपर्यंत परीक्षा केंद्र व कोणत्या टायमाला परीक्षा होणार आहे त्याचं अजून डिक्लेअर केलेलं नाही आहे. ते अधिकृत वेबसाईटवर लवकरच डिक्लेअर होणार आहे. जसे डिक्लेअर होईल तसे आपल्याला अपडेट देण्यात येईल. मित्रांनो सर्वांची विचारणा चालू आहे शिपाई भरतीचं मेरिट केव्हा लागेल. मित्रांनो हे बघा, ह्या महिन्यात शिपाई भरतीचंही मेरिट लागणार आहे. जशी अपडेट आली त्याप्रमाणे मी तुम्हाला अपडेट लवकरात लवकर कळवणार आहे. मित्रांनो व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ज्या मुलांची एक्झाम जे मुलं 11,600+ मुलं पास आहे त्या मुलांपर्यंत मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून ते एक्झामला वेळेवर जातील. अशाच व्हिडिओसाठी आपण पुढील व्हिडिओत भेटूया. जय हिंद.